आज आपण एवढे इथे स्वतंत्र आहोत ते वीर पुरुषांच्या बलिदानामुळे, सीमेवर असलेल्या त्या सैन्यामुळे, त्याच वीर पुरुषांच्या बलिदानामुळे आपण इथे मोकळा श्वास घेतो आहे. 15 ऑगस्ट निमित्त मी इथल्या प्राथमिक शाळेला भेट देणार आहे. चला, तुम्हालाही माझ्यासोबत घेऊन जाते. या लहान मुलांना बघून मला माझी लहानपणीची शाळा आठवते. तो गणवेश आठवतो, तो दिवस आठवतो. 15 ऑगस्ट असो की 26 जानेवारी, आमच्या शाळेमध्ये एक महिना अगोदरच लेझिमची, प्रार्थनेची आणि संगीताची शाळेसमोर रांगोळी कोण काढणार हे ठरायचं. किती एक्साइटमेंट होती तेव्हा हे सगळं करताना. खटावमध्ये शास्त्री नगरच्या प्राथमिक शाळेमध्ये आले. इथे खूप मस्त वाटतं. इथं शाळेचं वातावरण खूपच छान आहे. 200 वर्षाच्या गुलामीनंतर भारताला आपल्याला स्वतंत्र मिळालं. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, 15 ऑगस्ट. सर्वजण खूप उत्साहाने साजरा करतात. मोकळा श्वास घेतलाय आपण कित्येक वर्षांनी. कित्येक जणांच्या बलिदानानंतर, सीमेवर असलेल्या सैन्यामुळे आपण इथे आज मोकळा श्वास घेत आहोत. प्रत्येकाने या दिवसाचं महत्त्व जाणलं पाहिजे. लाल किल्ल्यावर अत्यंत उत्साहाने हा सण साजरा केला जातो. हा आपल्यासाठी सणच म्हणता येईल. 15 ऑगस्ट म्हणजे तोफ्यांची सलामी दिली जाते आणि ध्वज फडकवला जातो. बंदूक दाखव, बंदूक दाखव, मौन ना, बंदूक दाखव. Yeah, yeah, yeah.